श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज मी तुमच्यासाठी एक मंत्र घेऊन आले आहे तो मंत्र फक्त तुम्ही श्रवण केला तर तुमच्या आयुष्यातल्या ज्या अडचणी होत्या त्या सर्वची सर्व निघून जातील आणि तुमचे आयुष्य परत आनंदी आणि सुखी होईल हा मंत्र साधा मंत्र नाही हा स्वामींचा चमत्कारिक मंत्र आहे या मंत्राने कित्येक जणांच्या अडचणी दूर झाल्या आहेत आणि समस्यासुद्धा दूर झालेल्या आहेत आणि बऱ्याच भक्तांच्या समस्या पैशाबाबत आहेत त्या समस्यावर हा मंत्र मात करणार आहे त्या समस्या, समस्या पूर्णपणे नष्ट होणार आहेत कारण तुमची जी पैशाची अडचण होती ती अडचण या मंत्राच्या साह्याने कायमची दूर होणार आहे आणि तुमच्यावर जे कर्जाचे डोंगर आहे ते पण या मंत्राच्या साह्याने तात्काळ दूर होणार आहे हा मंत्र फक्त दहा मिनिटे श्रवण करा आणि मग बघा तुमच्या घरातील कसा आनंद परत येतो हा मंत्र साधा मंत्र नाही हा मंत्र अजिबात हलक्यात घेऊ नका कारण हा मंत्र स्वामींचा खास मंत्र आहे या मंत्राने कित्येक लोकांची गरिबी दूर झालेली आहे आज तुमची बारी आहे तुमची गरिबी दूर होऊन श्रीमंतीचे दिवस परत येतील फक्त हा मंत्र श्रद्धेने दहा मिनिटे श्रवण करा मंत्र ऐकता ऐकता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा स्वामी भक्तांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा चला तर मग आजच्या अद्भुत आणि दिव्य मंत्र जपाला सुरुवात करूया ओम श्री आनंद रूपाय धनसंपत्ती लाभदायकाय नम ओम श्री आनंद रूपाय धनसंपत्ती लाभदायकाय नम ओम श्री आनंद रूपाय धनसंपत्ती लाभदायकाय नम ॐ श्री अनन्दरूपाय धनसम्पत्ति नमः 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 ॐ श्री अनन्दरूपाय धनसम्पत्ति लाभदायकाय नमः ॐ श्री धन अनन्दरूपाय धनसम्पत्ति नमः ॐ श्री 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 धनसम्पत्ति लाभदायकाय नमः ॐ श्री अनन्दरूपाय धनसम्पत्ति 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 लाभदायकाय नमः ॐ श्री अनन्दरूपाय धनसम्पत्ति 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 नमः ॐ श्री आनन्दरूपाय धनसम्पत्ति नमः ॐ श्री अनन्दरूपाय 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 धनसम्पत्ति नमः